दीनबंधू नमो दीननाथा नमो दीनबंधू नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा नमो माय बापा कृपाळा नृपाळा नमो माय बापा नृपाळा नृपाळा पुंडलिक वरदे ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज श्री गणपती गजानन महाराज श्री गुरुदेव दत्त महाराज बजरंग श्री सत्पुरुष महाराज श्री कलेश्वर महाराज श्री खाजना देवी माते श्री भूमिका माते श्री आदिष्टी माते हर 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 महादेव श्रीरंग देवता माते हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम.
ऐका प्रकार आवडे दिवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस नामाचा उच्चार रात्रंदिवस नामाचा उच्चार रात्रंदिवस आवडे देवासी तो ऐका प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार हृदयी कळवळा वैष्णवा
हातामध्ये काठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी चारित सिधेनु साबळाच्या गजेठी चारित सिधेनु साबळाच्या गजेठी सावळा जगजेठी सावळा जगजेठी राधे राधे मुकुंद मुरारी राधे राधे मुकुंद मुरारी राधे राधे तुझा मुरारी राधे राधे तुझा मुरारी वाजवितो वेणू कान श्रीहरी वाजवितो वेणू कान श्रीहरी वाजवितो वेणू कानाची हरी वाजवितो वेणू कानाची हरी चारित सिधेनु साबळाच्या गजेठी चारित सिधेनु साबळाच्या गजेठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी खांद्यावरी कामळी हातामध्ये काठी एक एक गवळणी एक एक गोपाळा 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 हाती धरुनी नाचती रास मंडळात हाती धरुनी नाचती रास मंडळात हाती धरुणी नाचती रास मंडळा हाती धरुणी नाचती रास मंडळा चारित सिधेनु साबळाच्या गजेठी
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानेश्वर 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 हो ज्ञानेश्वर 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 हो ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम पुंडलिक वरदे हरी विठ्ठल धन्यवाद.